नमस्कार. कल्पनाच किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्याबरोबर केळ बोंबील ही अजून एक पाठारे प्रभू रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणाऱ्या गोष्टी बघा. राजेळी केळी लागते आणि ताजे बोंबील लागते. इथे मी केळ बोंबीलची तयारी करून ठेवली आहे. 2 मोठे कांदे घेतले, ते उभे चिरून घेतले, 4-5 बोंबील घेतले, 2 पीसेस केले आणि एकच राजेळी केळी घेतली, त्याच्या चकत्या कापल्या. झाली आपली तयारी. तर मी कांदा बघू शकतो असा बारीक कापलेला आहे आणि तो मी हाताने तो सुट्टा करते. आता आपलं नेहमीचं हळद, मिरच्याची बुकी, जे लाल तिखट, तिथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट पाहिजे असेल तसं. आणि आता आमचा हा पाठारे प्रभू सांबार मसाला. तर हा पाठारे प्रभू सांबार मसाल्याने पण सगळी ती टेस्ट आहे त्या डिशला तिथून मिळते आपल्याला. आता इथे मी जिरं घेतलं, अख्खं जिरं घेतलं. मी बहुतेक वेळा ते कुठून घेते जिरं, आणि ह्यावेळी मी अख्खं जिरं घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. आपण मीठ मिक्स करून घेऊया. इथे मी गॅसवर अजून ठेवलेलं नाही, चुलीवर मी टोप टाकलं. इकडे तेल जर आपल्याला भरपूर लागतं. इथे मी 3 मोठे टेबलस्पून तेल. आता कांदा, मसाले, मीठ सगळं. आता राहिलं का आपलं इथे ओले बोंबील. बोंबील एकदम नाजूक असतात, म्हणून वाढताना पण आपल्याला आम्ही खोलगट मी टोप नाही घालत. मी बघा माझं टोप असं पसरलेलं टोप आहे, म्हणजे वाढताना आपल्याला दुसरे पीसेस तुटले नाही. आपण ते चकत्या कापले होत्या ना त्या राजेली केळी, काय झालं. आता हे राजेली केळं जी आपली हिरवी केळी आपण रोज खातो ना, तसं नाही लागत. ही राजेली केळी एवढी गोड नसतात आणि म्हणून ह्या डिशसाठी आपण वापरू शकतो. आमच्या पाठारे प्रभू रेसिपीमध्ये आम्ही राजेली केळं खूप वेळा वापरतो. असा घडा करतो. तर केळ लक्षात येत नाही. राजेली केळीचे माझ्या पाठारे प्रभू रेसिपीजमध्ये भरपूर आहे. इथे मी 2 चमचे मी हाताने शिजवलेलं पाणी, 2 चमचे, आणि आता मी ते चुलीवर ठेवले. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी सिमवर तिथे ताट ठेवलं मी आणि त्याच्यावर पण पाणी घालतो. पाण्याचं ताट आणि ते मी वजन ठेवलं म्हणजे ते पटकन शिजते. कांदा सगळं पाहूया आपण. होऊ शकतात पण शिजायचं होतं ना ते बघा. आणि मला थोडंसं ते वर खाली करायला लागेल, कारण केळी पण आहेत ना त्या मसाल्यामध्ये त्याला लागला बोंबलाला न हे करता डिस्टर्ब करता मिक्स करते. आता इकडे ना मी ओलं खोबरं पण आम्ही वापरतो, तर ते ऑप्शनल आहे. कधी कधी नाहीच वापरत, पण ओलं खोबरं वापरत असेल तर आपण कांदा आणि जे मसाले घातले ना त्यावेळेस ओलं खोबरं घातलं तर ते मिक्स. आज
आज मी ओलं खोबरं नंतर घालते, म्हणजे आता घालते. चांगलं शिजलेलं दिसतं तुम्हाला. यम्मी लागते ही डिश. ताजं एकदम स्पेशल आमची डिश असते. पाहुणे स्पेशल लोक येणार असेल तर आम्हाला केळी बोंबील द्यायला खूप आवडतं. कारण हे कॉम्बिनेशन बघा ना काय, केळी आणि बोंबील हे इमॅजिनेशनच्याच बाहेर आहे. ती एकदम ट्रेडिशनल रेसिपी आहे आणि तुम्हाला ट्राय करायला काही हरकत नाही. आता इथे आपण प्लेटिंग करूया. एकदमच नाजूक हाताने आपल्याला हे बोंबील आणखी केळी वाढायची आहे. केळ बोंबील तुम्ही पाहू शकता कसं मी एक केळ्याचं पीस एकच बोंबील असे घेऊन मी हलकं हे वाढते. याच प्रकारे आपण केळ बोंबील खाऊ शकतात. एकदम वेगळी कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला हे नवीन ट्राय करायचं असेल ही केळ बोंबील तुम्ही चपातीबरोबर वाढू शकता. तुम्हाला इथे खोबरं स्किप करायचं असेल तर करू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. बाय.